एमजेच्या इझी रेसिपीजमध्ये. हाय टू ऑल माय बच्चा पार्टी. योगी, हर्षू, मृण्मयी, पार्थ, परी, सिरिया. आज मी स्पेशल तुमच्यासाठी हेल्दी मँगो स्मूदी दाखवणार आहे. आंबा फळांचा राजा. तो तुमच्यासाठी अगदी उत्तम आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, तुमचे डोळे आणि तुमच्या त्वचेची काळजी घेतो. शिवाय तुमचं वजनही नियंत्रित ठेवतो. अशा ह्या बहुगुणी आंब्याची मी हेल्दी मँगो स्मूदी बनवणार आहे. मँगो स्मूदीसाठी साहित्य आपण घेतले आहे. 2 आंबे कापून घेतलेले आहे, 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, 1 चमचा साखर, 100 ग्रॅम दही, 3 कप दूध व सजावटीसाठी आंब्याचे काप. चला तर मग वळूया कृतीकडे. मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून वाटून घ्यायचं आहे. छान आंबे, दही, साखर तुम्ही आवडल्यास कमी जास्त करू शकतात. इथे मी 1 चमचा साखर घेतली आहे, पण आंबा जास्त गोड असेल तर तुम्हाला साखर कमी घेतली तरी चालणार आहे. मिल्क पावडर आणि हे थंड करून घेतलेलं दूध आहे. आंबे सुद्धा मी थंडच घेतलेले होते. दहीही थंड होतं, त्यामुळे आपल्याला बर्फ ऍड करायची गरज नाही. आता हे आपण वाटून घेऊया. मँगो स्मूदी मी दळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान क्रीमी असा स्ट्रक्चर येतो, त्याला छान क्रीमी होतं ते. ह्या कन्सिस्टन्सी पर्यंत तुम्हाला छान ते ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सीमध्ये. आता मी सर्विंगकडे जाणार आहे, सर्व करणार आहे. इथे मी ग्लासला चॉकलेट सॉस थोडासा कोट करून घेतलेला आहे आणि एक साधा ग्लास घेतलेला आहे. त्यात मी टाकणार आहे आपले मँगोचे तुकडे सर्व करायला. चला तर मग माझ्या बच्चा पार्टीची मँगो स्मूदी रेडी झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा व तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.